नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक। चॉकलेट केक बनवण्यासाठी लागणारी सामुग्री 6 बोरबॉर्न बिस्किट, 1 इनो, दूध आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला ऑप्शनल आहेत। सर्वप्रथम आपण बोरबॉर्न बिस्किटाचे तुकडे करून घेऊया। मी हे तुकडे डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले जेणेकरून आपला वेळ वाचेल। आता आपण हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेऊया। आता आपण त्यामध्ये दूध ॲड करणार आहोत। दुधासोबत दुधावरील साय पण ॲड करा। आता हे मिश्रण 2 ते 3 मिनिटे चांगले स्टर करून घ्या। दूध ॲड करताना थोडे थोडे ॲड करावे जेणेकरून आपले मिश्रण पातळ बनणार नाही। आता आपण या मिश्रणात 8 ते 10 काजू आणि बदामाचे तुकडे टाकणार आहोत।
आपण आता यामध्ये 1 पॅकेट इनो ॲड करणार आहोत। या मिश्रणात आता आपण 2 चमचे तूप ॲड करणार आहोत। केक पॅनला आता आपण तूप लावून घेणार आहोत। तूप लावताना भांड्याच्या आतील सर्व बाजूने तूप व्यवस्थित लागेल याची काळजी घ्या। केक पॅनमध्ये आता आपण हे मिश्रण टाकणार आहोत। सर्वप्रथम मोठं टोप गॅसवर 10 मिनिटे गरम करून घ्या। केक पॅन आणि टोप यामध्ये अंतर मेंटेन करण्यासाठी त्यामध्ये रिंग किंवा बिना झाकणाचा डब्बा ठेवा। त्यावर केक पॅन ठेवून केक
30 ते 40 मिनिटं बेक करून घ्या। 30 ते 40 मिनिटांनंतर केक बेक झालाय की नाही ते पाहण्यासाठी त्यामध्ये एक स्टिक डीप करून पाहूया। आपण पाहू शकता स्टिकला कोणत्याही प्रकारे क्रीम लागत नाहीये, याचाच अर्थ आपला केक व्यवस्थितपणे बेक झालेला आहे। जर स्टिकला केक लागत असेल तर केक आणखी 5 ते 10 मिनिटं बेक करून घ्या। केक थंड करून घ्या। केक पूर्णपणे थंड झाल्यावर पॅनमधून बाहेर काढून घ्या। तसं तर केक गार्निशिंगच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, पण आम्ही इथे डार्क चॉकलेट मेल्ट करून केक गार्निश करत आहोत। केकची पूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे। जर तुम्हाला काहीही क्वेरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा। जर तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा। थँक्यू।